विद्यार्थी मित्र हो, आपण मौर्य साम्राज्याबद्दल माहिती पाहत आहोत. मौर्य साम्राज्याअंतर्गतच आपण कौटिल्याचं अर्थशास्त्र आणि मेगॅस्थॅनिकचा इंडिका हे दोन ग्रंथ मागच्या तासाला आपण पाहिलेत. आणि आता 16 मार्काचा एक प्रश्न ज्याच्यावर बरेचदा विचारला जातो तो म्हणजे सम्राट चंद्रगुप्त मौर्याची प्रशासन व्यवस्था. तर ही प्रशासन व्यवस्था केंद्रीय प्रशासन व्यवस्था, नागरी प्रशासन व्यवस्था, प्रांतीय प्रशासन व्यवस्था, ग्राम प्रशासन व्यवस्था अशा विविध भागामध्ये विभागलेली आहे. सर्वप्रथम आपण सम्राट चंद्रगुप्त मौर्याची केंद्रीय प्रशासन व्यवस्था आपण पाहणार आहोत. सम्राट चंद्रगुप्त हा केवळ दिग्विजयी सम्राटच नव्हता, तर तो एक अत्यंत उत्तम प्रशासक होता आणि त्यानं आपली जी राज्यव्यवस्था निर्माण केली ती कौटिल्याच्या अर्थशास्त्र या ग्रंथातील जे काही तत्त्व आहेत त्यानुसार निर्माण केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच चंद्रगुप्त मौर्याच्या मृत्यूनंतर जवळपास 111 वर्ष चंद्रगुप्त मौर्यानं निर्माण केलेली ही जी राज्यव्यवस्था टिकली आणि ती अस्तित्वात तोपर्यंत होती. आणि याच्यावरून आपल्या लक्षामध्ये येते की आधुनिक कालखंडामध्ये ज्याप्रमाणे केंद्रशासन राज्यशासन अस्तित्वामध्ये अशा स्वरूपाची एक चांगली राज्यव्यवस्था मौर्य सम्राटांनी त्यातली त्यात चंद्रगुप्त मौर्यानं निर्माण केल्याचं आपल्याला दिसून येते. केंद्रीय प्रशासन व्यवस्था पाहत असताना सम्राट हा साम्राज्यातील सर्वोच्च व्यक्ती होता आणि लष्करी मुलकी न्याय असेल ह्या सर्व काही अधिकार जे आहेत हे सर्व अधिकार त्याच्या हातात केंद्रित झाले होते. मौर्य शासकांना अनियंत्रित अधिकार जरी असले तरी अनियंत्रित सत्तेचा उपयोग त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या हिताकरता केल्याचं आपल्याला दिसून येते. सम्राटाच्या अनियंत्रित सत्तेवर नीतीचं बंधन होतं की नीतीनं राज्यकारभार केला पाहिजे आणि कधीही मौर्य सम्राटांनी आपल्या सामर्थ्याचा उपयोग जनतेला त्रास देण्यासाठी किंवा जनतेवर अन्याय अत्याचार करण्यासाठी केला नाही. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर प्रजेच्या कल्याणाकरता अहोरात्र राजाने झटणे हे एक अपेक्षित होतं. म्हणजे युद्ध असेल, धर्म, न्याय, कायदा, कूटनीती या सर्व बाबतीत राजा पारंगत असला पाहिजे अशा स्वरूपाचं एक मत त्या ठिकाणी व्यक्त केलं गेलं. त्यानंतरचं केंद्रीय मंत्री परिषदेमध्येच आपल्याला म्हणजे केंद्र प्रशासनामध्ये पाहायचं आहे मंत्री आणि मंत्री परिषद. आता मौर्य साम्राज्य अत्यंत विशाल आहे आणि या विशाल साम्राज्याचा कारभार जर कधी पाहायचा असेल तर त्या सम्राटाला तो कारभार पाहणं शक्य नव्हतं आणि म्हणून मंत्री परिषद अस्तित्वामध्ये आली होती. साधारणतः असं म्हणता येईल की कौटिल्याचंही असं मत होतं की राजा आणि मंत्री ही रथाची 2 चाकं आहेत. त्यामुळे दोघांनी विचारविनिमय करून राज्याची भरभराट होईल अशा स्वरूपाचा राज्यकारभार केला पाहिजे. मंत्री परिषद राजाला सल्ला देण्याचं कार्य करत होती. राजानं घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणे हे मंत्र्यांचं कार्य होतं. परंतु मंत्र्यांचा सल्ला सम्राटांना मानलाच पाहिजे असं कोणत्याही स्वरूपाचं सम्राटावर बंधन नव्हतं. याच्यानंतरचं केंद्रीय प्रशासन व्यवस्थेचाच एक भाग म्हणजे लष्कर खाते. मौर्य साम्राज्याची सर्व शक्ती लष्करी व्यवस्थेवर अवलंबून होती. सम्राट चंद्रगुप्त मौर्याने प्रचंड प्रमाणामध्ये साम्राज्य विस्तार घडवून आणला. साम्राज्य विस्तार करणे आणि साम्राज्याचं संरक्षण करणे यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लष्कर निर्मिती सम्राट चंद्रगुप्त मौर्यानं केली. चंद्रगुप्त मौर्याजवळ पायदळ, घोडदळ, हत्तीदळ, रथदळ आणि पुढील कालखंडामध्ये 9 दल अशा स्वरूपाचे दल एकूण 5 दल अस्तित्वामध्ये होते. पायदळाची संख्या जवळपास 6 लक्ष होती आणि धनुष्यबाण हे त्यांचं मुख्य शस्त्र होतं. तर घोडदळाची संख्या 30,000 होती आणि त्यांचं शस्त्र म्हणजे भाले. असं म्हटलं जाते की चंद्रगुप्त मौर्याच्या सैन्यामध्ये 9,000 हत्ती आणि 8,000 रथ होते. या रथामध्ये 2-2 योद्धे बसून युद्ध करत. काही प्रदेशाला समुद्रकिनारा लागून असल्यामुळे नौदलाची निर्मिती केल्या गेली हे आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. आणि सैन्याला शस्त्रपुरवठा करणारा जो काही विभाग होता, रसद पुरवठा करणारा विभाग होता, त्याला शिबंदी संबोधण्यात आलेला आहे. मौर्य काळात सैन्याला रोख वेतन दिलं जाईल आणि सर्व सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी सेनापती अस्तित्वामध्ये होता. त्याला 3,000 रुपये वेतन होतं. परंतु सर्वोच्च सेनापती मात्र सम्राटच होता. याच्यानंतरचा आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेर खातं. केंद्रीय प्रशासन व्यवस्थेचा हा एक फार मोठा भाग होता की मौर्य काळात हेर खात्याला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. कौटिल्याने हेरांचा गूढ पुरुष या नावानं उल्लेख केला आहे. मौर्य काळात 2 प्रकारचे हेर अस्तित्वामध्ये होते. एक म्हणजे संस्थान, दुसरा म्हणजे संचार. संस्था स्वरूपाचे हेर एका ठिकाणी राहूनच आपलं कार्य करत, तर संचार स्वरूपाचे जे हेर होते ते सतत संपूर्ण साम्राज्यामध्ये फिरत राहत आणि आपला जो काही संदेश असेल तो योग्य ठिकाणी पोहोचेल, साम्राज्यातील लहानसहान बातम्या सम्राटापर्यंत पोहोचतील अशा स्वरूपाची व्यवस्था या हेर खात्यामार्फत करण्यात आली होती. आणि चंद्रगुप्त मौर्याच्या हेर खात्यामध्ये स्त्रियांचाही विशेष म्हणजे समावेश होता. याच्यामध्ये
दासी असतील, शिल्पी असतील, भिक्षा मागणारे असतील, अशा स्वरूपाच्या लोकांचाही समावेश करण्यात आला होता आणि त्यामुळे अत्यंत कार्यक्षम हेरव्यवस्था चंद्रगुप्त मौर्याच्या कालखंडामध्ये असल्याचं आपल्याला दिसून येते. याच्यानंतर पाहायचं आहे न्यायव्यवस्था. मौर्य कालखंडामध्ये न्यायव्यवस्था अत्यंत उत्कृष्ट पद्धतीची होती. सम्राट हा राज्याचा सर्वोच्च न्यायाधीश होता आणि न्यायदलाच्या सुविधेकरता 2 विभाग होते, दिवाणी आणि फौजदारी. याशिवाय जे काही दिवाणी स्वरूपाचे न्यायालय होते त्यांना धर्मस्थी असं म्हणत, तर फौजदारी स्वरूपाचे जे न्यायालय होते त्यांना कंटक शोधन न्यायालय संबोधलं जात होतं. न्यायाधीशांना अमात्य म्हटलं जाईल. न्यायव्यवस्थेमध्ये पारदर्शकता राहावी, त्यांच्यावर देखरेख व्हावी म्हणून हेरव्यवस्था अस्तित्वामध्ये होती. तर काही प्रसंगी विशेष न्यायालयसुद्धा भरवले जात होते आणि गुन्ह्याच्या मानानं शिक्षा जास्त कडक असल्यामुळे मौर्य कालखंडामध्ये आपल्याला गुन्ह्याचं प्रमाण फार कमी असल्याचं दिसून येते. न्यायदान करताना कुठलाही साधारणतः भेदभाव केला जात नव्हता आणि त्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शांतता व सुव्यवस्था होती. ही गोष्ट या ठिकाणी स्पष्ट होते. या ठिकाणी आपण थांबणार आहोत. धन्यवाद.